नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नाही, खरंच विचारतोय, कसे आहात? कुठल्या टेन्शनमध्ये तर नाही आहात ना? किंवा प्रचंड राग येतोय कुठल्या गोष्टीचा? दुःखी आहात? एखाद्या गोष्टीची खूप काळजी किंवा भीती वाटते? यापैकी काहीही होत असेल ज्याने तुमचं रुटीन लाईफ अफेक्ट झालेलं असेल, कोणाशी बोलावंसं वाटत नसेल किंवा कोणाकडे बोललात तरीसुद्धा कॉन्व्हर्सेशन भलतीकडे जात आहेत आणि नको ते सल्ले मिळत आहेत किंवा मनातलं नीट ऐकून घेणारं कोणीतरी नाहीच आहे असं वाटतंय, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या बातम्या आपल्या कानावर नेहमी पडतात. वेळोवेळी कलाकार, विद्यार्थी, उद्योगपती, नोकरदार, यशस्वी, अयशस्वी, महिला, पुरुष किंवा इतर सर्वच वर्गातल्या लोकांनी आत्महत्या केल्याच्या घटना आपल्या आजूबाजूला दिसतात. का करावी वाटत असेल लोकांना आत्महत्या? विजिबली अत्यंत तणावात असणाऱ्या लोकांपासून ते अगदी आनंदी आणि समाधानी दिसणारी लोक का इतकं टोकाचं पाऊल उचलत असतील? ह्या प्रश्नाचं उत्तर थेट आपल्या मानसिक आरोग्याशी संबंधित आहे. दुःख, राग, भीती, काळजी, अतिविचार किंवा तणाव यापैकी कोणत्याही एका किंवा त्यापेक्षा जास्त मानसिक परिस्थितींमुळे आपली डे टू डे लाईफ, आपलं काम अफेक्ट होत असेल तर मेंटल हेल्थकडे लक्ष तातडीने देणं गरजेचं आहे. मेंटल हेल्थ बिघडण्याची कारणं अगदी काहीही असू शकतात. ब्रेकअप झालं म्हणून, अपयशामुळे, भावनिक पातळीवर नुकसान झाल्यामुळे, आर्थिक, सामाजिक किंवा राजकीय समस्यांमुळे. काही केसेसमध्ये केवळ केमिकल इम्बॅलन्समुळे मेंटल हेल्थविषयी समस्या उद्भवू शकतात. अर्थात त्याला ट्रिगर करणारे पॉईंट्स प्रत्येकासाठी वेगळे वेगळे असू शकतात. जगातील प्रत्येक 4 व्यक्तींमागे एक व्यक्ती ही मेंटल हेल्थ इश्यूला सामोरं जात असते आणि या लोकांपैकी 2/3 म्हणजे 2/3 लोक ही सोशल स्टिग्मा, डिस्क्रिमिनेशन आणि दुर्लक्ष या कारणांमुळे मेंटल हेल्थ इश्यूवर उपचारच घेत नाही. म्हणजे तुमच्या कुटुंबात जर का 4 लोक असतील तर त्यापैकी कदाचित 1 जण यांनी अफेक्टेड असू शकतो. त्यामुळे याबाबत योग्य माहिती असणं सगळ्यांसाठी गरजेचं आहे. भारतातील 7.5% लोकसंख्या ही कुठल्या ना कुठल्या तरी मेंटल डिसऑर्डरने त्रस्त आहे. भारताची 35% लोकसंख्या ही वयवर्ष 15 ते 34 या वयोगटातली आहे आणि या वयोगटातील लोकांमध्ये आत्महत्या हे मृत्यूचं प्रमुख कारण आहे. भारत जगातल्या पहिल्या 2 देशांपैकी एक आहे ज्यात नैराश्य म्हणजे डिप्रेशनचे सर्वाधिक रुग्ण आहेत आणि हे फक्त रिपोर्टेड केसेसवरून निघालेलं गणित आहे. म्हणजे आपण समजू शकतो की त्याचं खरं प्रमाण किती भयानक असू शकेल. आपल्या भावना, आपले विचार आणि मूड्स यांना समजून आणि सांभाळून घेता येणे म्हणजे आपली मेंटल हेल्थ. WHO डेफिनेशननुसार चांगले मानसिक आरोग्य म्हणजे आपली अशी मानसिक स्थिती ज्यामध्ये आपल्याला आपल्या पोटेन्शियलची पूर्ण जाणीव असेल आणि रोजच्या जीवनातले छोटे मोठे मानसिक तणाव व्यवस्थित हँडल करून आपण प्रोडक्टिव्हली काम करू शकतो. अधिक सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मेंटल हेल्थ ही एखाद्या तराजूसारखी असते. म्हणजे जर का एक पारडं जड झालं तर तुम्हाला डिप्रेशन, एन्झायटीसारखे त्रास होऊ शकतात किंवा दुसऱ्या बाजूला एखादी व्यक्ती मॅनिक स्टेटमध्येही जाऊ शकते. त्यामुळे आपण सतत यातला समतोल म्हणजे बॅलन्स राखणं गरजेचं आहे. अर्थात केवळ सतत आनंदी असणं म्हणजे मेंटल हेल्थ चांगली आहे असं अजिबात नाही, तर मनात येणाऱ्या प्रत्येक भावना, मूड्स यांना हाताळून योग्य निर्णय घेता येणे म्हणजे चांगली मेंटल हेल्थ. बऱ्याचदा मेंटल हेल्थ प्रॉब्लेम्सवर उपचार उपलब्ध असले तरी लोक काय म्हणतील, आपल्याला वेडं ठरवलं जाईल का, ह्या भीतीने अनेकदा लोक उपचार घेणं टाळतात आणि मग त्याची लक्षणं आणि परिणाम अधिक गंभीर होण्याची भीती असते. 15 ते 29 या वयोगटातील बहुतेक तरुण किंवा तरुणी आज कुठल्या ना कुठल्या तरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ॲक्टिव्ह आहेत. फोमो म्हणजेच फिअर ऑफ मिसिंग आउट हा शब्द तुम्ही ऐकलाच असेल. माझ्या फोटोला किती लाईक्स आले असतील, त्यावरून मी चांगला दिसतोय किंवा दिसतेय का नाही, माझी स्टोरी या अमुक एका व्यक्तीने पाहिली पण तिने पाहिलीच नाही, त्यांनी मला ब्लॉक का केलं, हे असं आपल्याबाबत बरेचदा होतं. आत्ताही मला भीती वाटते की तुम्ही माझा व्हिडिओ लाईक कराल की नाही. पण रियालिटीपेक्षा व्हर्च्युअल आयुष्य खरं वाटायला लागून आपण दुसऱ्यांना दाखवण्यासाठी बऱ्याच गोष्टी करायला लागतो आणि स्वतःला हरवून बसतो. लॉकडाऊनच्या काळात सोशल मीडियामुळे आपल्याला आपल्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत कनेक्टेड राहणं खूप सोपं गेलं. पण तुम्हाला माहिती असेल, सोशल मीडिया हे एन्झायटी, डिप्रेशन आणि स्ट्रेस याच्यासारख्या मेंटल हेल्थ इश्यूचे प्रमुख कारण बनलं आहे. आपण आपल्या आजूबाजूला मेंटल हेल्थविषयी अवेअरनेस तयार करण्यासाठी काय करू शकतो? आता मला स्वतःला एन्झायटी, अँगर इश्यूजसारखे प्रॉब्लेम आहेत. त्याबद्दल मी जागरूक राहूनच त्याच्यावर ताबा मिळवू शकतो. तर सगळ्यात आधी आपल्याला स्वतःच्या मानसिक स्थितीबद्दल सतत अवेअर असणं, त्याविषयी खुलेपणाने बोलणं गरजेचं आहे.
मग ते ऑनलाईन असो किंवा प्रत्यक्ष असो. कुठल्याही व्यक्तीला त्याच्या मेंटल हेल्थ कंडिशनबाबत खुलेपणाने आणि कुठलाही आडपडदा न ठेवता बोलता येईल असं वातावरण तयार करणं आणि ते जपणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ती आपली सर्वात मोठी इंडिव्हिज्युअल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. दुसऱ्या टप्प्यात स्वतःमधील किंवा दुसऱ्यामधील मेंटल हेल्थ रिलेटेड इश्यूज दाखवणारे रेड फ्लॅग्स म्हणजे धोक्याचे इशारे ओळखता यायला हवे. एकदा हे इशारे ओळखल्यानंतर तीव्रतेनुसार जवळच्या लोकांची किंवा मेंटल हेल्थ प्रोफेशनलची मदत अधिक वेळ न घालवता घ्यायला हवी. मेंटल हेल्थ प्रोफेशनल्समध्ये सायकॅट्रिस्ट, सायकोलॉजिस्ट, काउन्सिलर्स, सायकोथेरपिस्ट यांची मदत आपण घेऊ शकतो. मेंटल इलनेस कोणत्या प्रकारचा आहे, कधीपासून आणि किती तीव्रतेचा आहे यानुसार त्यावरील ट्रीटमेंट ठरते. मानसिक आजाराचे निदान किंवा डायग्नोसिस हे त्यावरच अवलंबून असते. त्यामुळे गुगलवर वाचून एक्सपर्टच्या सल्ल्याशिवाय मला OCD झालाय, बायपोलर डिसऑर्डर आहे मला, असं कॅज्युअली म्हणणं योग्य नाही. मेंटल हेल्थ विषयीचे अनेक व्हिडिओज विषय खोलने याआधीही केलेत, स्पेशली लॉकडाऊनमध्ये याच्याशी कसं डील करावं त्या संदर्भात. ते व्हिडिओज तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, या सगळ्या शास्त्रीय गोष्टी आपण थोड्या वेळ बाजूला ठेवूयात आणि तुमचा एक मित्र म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आनंद, दुःख, राग, चीड, निराशा, तणाव, समाधान या सर्व भावना आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य भाग आहेत. काही गोष्टी मनाप्रमाणे होतील, काही होणार नाहीत. काही गोष्टींचा त्रास होईल, नैराश्य येईल. परंतु तोपर्यंत ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत, जसं की टाईम मॅनेजमेंट, हार्डवर्क, इमोशन्स आणि ॲक्शन्सवर कंट्रोल ठेवणे, हे आपण करूच शकतो. तसंच ज्या गोष्टी आपल्याला बदलणं शक्यच नाहीत, जसं की पॅन्डेमिकसारखी सिच्युएशन असेल, दुसऱ्यांचं आपल्याबद्दल असलेलं मत असेल किंवा दुसऱ्यांचं वागणं असेल, त्या गोष्टींबद्दल जास्त विचार न करणं हेही आपण करूच शकतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये काही हेल्पलाईनचे नंबर दिलेले आहेत. जर का गरज पडली तर त्याचा वापर करा. स्वतःचं मन जपा, त्याचबरोबर आजूबाजूच्या लोकांचीही काळजी घ्या. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तर अधिक लोकांपर्यंत पोचावा म्हणून ताबडतोब शेअर करा आणि विषय खोलला सबस्क्राईब करा.